तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये आणि आपल्या कोकणी सुविधा चॅनलवर. तर आजचा आपला ब्लॉग आहे, डेली ब्लॉग आहे. काय ब्लॉग आहे तर चला, सकाळ शनिवार आहे पण ऑफिसला जायचं आहे आपल्याला. आणि इकडे मस्तपैकी ऋतूसाठी बनते चाय. आणि इकडे हो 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 मका ब्रेड सँडविच भाई विथ शेजवान, सगळं मिक्स. याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. एकदम असं क्रिस्पी कुरकुरीत बनवणार आणि खाणार आहे आम्ही. तर आता तिकडे बनतंय. तर बघूच आपण, थोडं शिकताना बघू आणि नंतर खाताना बघू. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली. कालचा बटर चिकनचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा. उद्या रविवार आहे तर तुम्ही मस्तपैकी बनवू शकता घरी बटर चिकन. मस्त एकदम सुप्पं रेसिपी झालेली, सुप्पं. आणि सोबत जिरा राईस. हा, एक नंबर. ऋतूची आयडिया होती, जिरा राईस. मस्त मजा आली. तर मम्मी पप्पांना तर छान आवडले. तर बनवा तुम्ही पण घरी. उद्या रविवार आहे, छान प्रकारे बनवा. पाऊस पण येऊ शकतो. बटर चिकन घरगुती एक नंबर. तर आता इकडे बघा, अशा प्रकारे माझ्यासाठी बनते राईस. हा हा हा. मग का त्याच्यामध्ये शेजवान चटणी वगैरे असं घेऊन. वा वा. चला नंतर बघूया आपण. तर तोपर्यंत खालचा ब्लॉग एन्जॉय करा. मस्तपैकी शेकवलं जाते राईस. वा, कुरकुरीत असं एकदम एक नंबर. धापा वरून धापा म्हणजे चिपकू दे. तर चला आता ना बघूया आपण कसे झाले, क्रिस्पी कुरकुरीत कसे झाले ते बघू आपण. मित्रांनो, काय माहिती बघायला पाहिजे. तर मित्रांनो, हे बघ, इकडे चाय पिते आणि इकडे मस्त आता मी खाणार आहे एक मका कॉर्न सँडविच विथ शेजवान. चला बघूया आपण टेस्ट कशी बघूया. सुपर आहे, गरम गरम एकदम भारी लागतंय. ही रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. हम्म? काय पण टाकून काय पण असतं बाई. मिक्स करा, ते मिक्स करून झालं. तर चला ऑफिसवरनं आलं भेटूया. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आले घरी आणि इकडे चालू आहे उद्याच्या नाश्त्याची तयारी. डोसा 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 चटणी. काय म्हणतेस? हे बघ, तुला दाखवतो बघ इकडे बघ. हे बघ, आपण इथं दिसतोय पण आणि बॅगचं पण शूट होतंय बघ ना, दोन दोन कॅमेऱ्यावर. किंवा इकडे ऋतू, इकडे आपण ना, इकडे बनते डोसे आणि इकडे बनणार चटणी. हे बघ, अरे, नाचणीचे डोसे. क्या बात आहे बाई. तर आपण पण दिसतोय होईल. तुला काय बोलायचंय? मला चांगलं बोल ना, दोन शब्द बोल. भाकरी करायचे आणि प्लास्टिकला शिलाई मारायला जायचे. पाऊस येईल हा, मग मला ते प्लॅस्टिकला धागे बांधून गॅलरीला बांधायला जायचंय. पण आता पावसाचं ठिकाणच नाही. झालं की नाही वडा? हे वडा, हे वडा. नाही नाही नाही, 2 दिवस येऊन गेला नाही यार. 2 दिवस येऊन गेला, पण हाय कुठे पाऊस? आपण असं का दिसतोय? अबा, आपण ह्याला कॅमेरा दाखवलाय. भावा दिसतोय. अरे भावा, तू दिसतोय. हाय कर, हाय. थांबेला दाखवलं. थांबा गाईस, गाईस थांबा. जय महाराष्ट्र भाई. हे कुठलं आलं हे? भाई इकडे बघा. समय रहने की स्टाईल में. तर चला, इकडे बनतोय नाश्ता, बनतोय उद्याचा. हे बघा, या दोघी इकडे आणि मी इकडे. काय बनवत आहे? तिला सफेद असतं तर खाल्लं असतं. तो टोप खाली नाही, टप खाली नाही. येस येस गाईस, हे भरणारच माणूस आणि आहे. दोघे बघा, हे बघा, डोसे डोसे डोसे. मित्रांनो, मी इकडे दिसतोय आणि इकडे मम्मी आहे. हा फंक्शन आता आपण चालू केलं, ह्याच्यामध्ये मस्त ब्लॉग शूट होतात. मला जे बोलायचं ते मी इथून बोलू शकतो, ते तुम्हाला दिसू शकतं. आणि इकडे मम्मी बघा, आमची प्लॅस्टिक शिवणकाम चाललेलं आणि बाहेर आम्हाला लावायचं आहे गॅलरीला प्लॅस्टिक. कारण की 2 दिवस पाऊस एक आम्हाला चेतावणी देऊन गेलाय, सांगून गेलाय मी हा. येतोय म्हणून. मी पुन्हा येईन. तर ते पप्पांनी चालू केलंय बाहेर प्लॅस्टिक लावायचे आणि इकडे मम्मी शिलाई मारते. तर आता आम्ही हे असं लावून घेतो पूर्ण गॅलरीला प्लॅस्टिक. हे बघा, पप्पा आमचे एकटेच आहेत. मला बोले तिथं पकड, आणि मी बघा काय केलंय, दुसरा मोबाईल याच्यावर नेऊन ठेवलाय. आणि हा आपला पंखा, लय आवाज येतोय राईट्स. तर इकडे आता शिवणकाम चालू आहे बघा, तुम्ही बघा. खाली उद्याच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. आणि हे जे आपलं ड्युएल कॅमेरा सिस्टम आहे, ते कशी वाटली तुम्हाला की नक्की सांगा मला कमेंटमध्ये. छान वाटतं मला. म्हणजे तुम्हाला रेसिपी बनवताना
बोलू शकतो ते पण तुम्हाला दिसेल आणि रेसिपी बनते ते पण दिसेल. आता इथं जी रेसिपी बनते ही रेसिपी आहे का? हे प्लास्टिक शिलाई काम आहे, रेसिपी हा. नाही. आणि आमचे पप्पा सिरियस मोडला काम करतात बघा. एवढी गरमी होते त्यांनी टी शर्ट घातलं नाहीये. काय बोलायचं. मग झालं शिवून खाली मिक्सर वाजायला लागलाय. तर चला हे सगळं आम्ही आता प्लॅस्टिक लावून घेतो आणि नंतर तुम्हाला एक फायनल टेक दाखवतो कसं लावलंय ते. काय मम्मी? येस. आणि नंतर भेटतो. आणि कारण तिथे बरोबर. हातभार लावायचा आम्हाला. नाही तर आम्हाला ओरडा पडेल. 200%. काय मोबाईल घेऊन बसलाय? असे हे बघा. हे असं ना हे काय करते बाई? काय आहे? अरे काय असं का आहे? झालं? काय झालं असं? अरे छोट इकडे काहीच कांदे आणलेले आहेत कांदे त्या दिवशी. पिल्लू म्हणते कांदे नाही मँगो आहेत मँगो. सकाळी म्हणते काल मँगो आहेत मँगो. तर आता मला बॅक आणि फ्रंट कॅमेरा करायची गरज नाही कारण की मी पण दिसते आणि मम्मी पण दिसते. बघा कशी सुविधा काय यार हे काय कुठं चाललंय. पण पंखा मात्र आम्ही बंद करणार नाही कारण की गरमीच तेवढी होते. तर चला तिकडे जातो वाईस. तिकडे आता आवाज येईल जोरात आपल्याला. चला मम्मी असतेस का? काय गो करत हसण्यातच मजा आहे. ओके असंच राहा. भेटूया नंतर भेटूया. तर मित्रांनो आमच्या पप्पांनी आणि मी पप्पांचं जास्तच चांगले इकडे प्लॅस्टिक बांधले इकडे प्लॅस्टिक बांधले आणि उद्या आपले ह्या घ्यायला तिचं बाकी आपले रूम इकडे कांदे पावसाची सोय. तर इकडे मस्त आता इथं उद्या प्लॅस्टिक आहे इकडे पॅक करायचं इकडे आलेलं आहे इकडे पण आलं आहे. तर चला तर मित्रांनो झाला आमचा दिवस संपला. किती वाजता माहिती आहे का तुम्हाला? 1 वाजता. 1 होय 1:15. 1:15. तर आईस्क्रीम खायची इच्छा कशी खाते बघा. तर चला आजच्या ब्लॉग मध्ये काय गॅलरीचं प्लॅस्टिक लावलं वा. तर मस्त प्लॅस्टिक लावून झालेलं आहे थोडं बाकी आहे. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करा लाईक करा आणि शेअर करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या. ही बघा